नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो आज आपण स्वामी समर्थांच्या अशा चमत्कारी मंत्राचा जप करणार आहोत जो तुम्ही सकाळी दुपारी संध्याकाळी किंवा रात्री अंतरुणावर झोपताना कधीही ऐकू शकता जो भक्त स्वामी समर्थांचे चिंतन करतो तोच त्यांच्या मंत्राचे श्रवण करतो त्यांच्या डोक्यांवरचे लाख रुपयांचे कर्ज माफ व्हायला वेळ लागत नाही ज्या व्यक्तीने कोणाकडून कर्ज घेतले आहे आणि आता तो ते फेडण्यास सक्षम नाही त्याचे व्याज दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे त्यामुळे पैसे देणे जवळपास अशक्य झाले आहे कर्जदारांचे टोमणे ऐकून तुम्ही खूप अस्वस्थ झाला आहात तुमचे पैसे कुठल्या ना कुठल्या कारणांमुळे अडकलेले आहेत आता पुढे काय करायचे हे समजत नाही आहे तर आज आपण यासाठी एका मंत्राचा जप करणार आहोत तुम्हाला फक्त ते पूर्णपणे ऐकावे लागेल हा मंत्र किमान दहा दिवस सतत ऐकल्यास तुमच्यावरील कर्जाचे उजे दूर होईल काही वेळातच तुमची सर्व कर्जे निघून जातील तुमच्यासाठी संपत्तीचा मार्गही होईल ज्यामुळे तुम्हाला लगेच संपत्ती मिळवण्याची संधी मिळू लागेल त्यामुळे तुमची गरिबी मुळापासून नष्ट होईल आणि तुम्हाला स्वामी माऊलींचा आशीर्वादही मिळू लागेल पण हे सर्व तेव्हा शक्य होईल जेव्हा तुम्ही हा मंत्र पूर्णपणे ऐकाल स्वामी भक्तांनो हा मंत्र अर्धवट सोडून काही फायदा नाही म्हणून मंत्र पूर्णपणे ऐका चला तर मग या मंत्राचा जप सुरू करूया ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री, श्री, श्री स्वामी समर्थाय ओम श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः ओम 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः ओम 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः ओम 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ओम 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय